एकदा एका दाट जंगलात ढगांनी आकाश झाकोळून टाकलं आणि पाहता पाहता सुरू झाला जोरात पाऊस. वाऱ्याचा आवाज, झाडांची हालचाल आणि टपोरा थेंबांचा टप टप आवाज सगळीकडे ऐकू येत होता. सर्व प्राणी आपापल्या घरात लपले. पण आपला भोला अस्वल मात्र अजूनही झोपेतच होता. तो उठला, डोळे चोळत म्हणाला, "अरे बापरे, माझा मधाचा डबा, तो तर घरातच राहिला आणि माझं घर तर नदीच्या पलीकडे आहे." तो धावतच बाहेर पडतो, पण वाटेत त्याला भेटतो आपला हुशार दोस्त चिक्की ससा. चिक्की एका मोठ्या झाडाखाली बसलेला असतो, एका मोठ्या पानाला छत्रीसारखं धरून. तो म्हणतो, "अरे भोला, एवढ्या पावसात नदी पार करायला जाऊ नकोस. पाहिलंस ना, नदी किती खवळलीये." भोला थोडासा नाराज होतो. "पण माझं मध." इतक्यात हळूहळू एक जाडसर आणि संथ पावलं टाकत घारू कासव तिथं पोचतो. तो शांतपणे म्हणतो, "थोडं थांबा, या झाडाखाली थांबूया. पाऊस थांबेलच, मध नंतर मिळेल. पण आपण आधी निसर्गाशी शहाणपणाने वागायला हवं." आणि सगळे झाडाखाली एकत्र बसतात. पाऊस टप टप पडत असतो. वाऱ्याच्या संगीतात नदीचाही एक वेगळा आवाज मिसळतो. "थांब रे भोला, अजून मी वेगात वाहते. थोडी शांत होऊ दे." चिक्की त्याच्या पिशवीतून गाजरं आणि थोडं फळ काढतो. भोला शेवटचा मधाचा थेंब चाटतो. थोड्याच वेळात पाऊस थांबतो. ढग हटतात आणि आकाशात एक सुंदर इंद्रधनुष्य उमटतं. भोला, चिक्की आणि घारू झाडाखालून बाहेर येतात. भोला एक मोठं हास्य करत म्हणतो, "कधी कधी घर नसलं तरी मित्रांची साथ हीच मोठी असते." आणि सगळे हसत खेळत आपापल्या वाटेने निघून जातात. निसर्गाच्या कवेतला तो एक सुंदर शहाणपणाचा पाऊस, त्यांच्या मैत्रीचा एक अविस्मरणीय भाग बनून राहतो.